मिरज पंचायत समिती प्रकरणी पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यावर कारवाई करू नये, एमआयएम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कांबळे यांची मागणी. खुनाचा पंचनामा करण्याप्रकरणी शासकीय पंचमागणीसाठी मिरज पंचायत समितीमध्ये झालेल्या वादाच्यामध्ये शासकीय कर्मचारी संघटनेने निदर्शनं केली होती. पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती आणि या विरोधात आज पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यावर कारवाई करू नये यासाठी एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कांबळे यांनी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. यामध्ये आमदार सुरेश खाडे यांच्याकडून सुपारी घेऊन पंचायत समिती सदस्य अनिल आमटवणे यांनी पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्याविरुद्ध षडयंत्र केलं आहे असा आरोपही करण्यात आला आहे. मिरजेचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार साहेब एका गुन्ह्यामध्ये सरकारी पंच आवश्यक होते म्हणून मिरजेच्या पंचायत समितीमध्ये गेले होते. त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांशी विनंती करून पंचांची मागणी केली होती, त्याप्रमाणे त्यांना पंचसुद्धा मिळाले होते. पण त्या पंचांनी वेळकाढूपणाचं धोरण अवलंबल्यामुळं त्या पंचांना मिरजेच्या पी आयने थोडंफार कडक भाषेत बोलल्यामुळं मिरजेतले जे पंचायत समिती सदस्य होते पंचायत समितीचे यांनी विनाकारण त्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून वातावरण गढूळ केलं. आणि मी तर स्पष्ट आरोप करतो की मिरजेच्या आमदारांच्या सांगण्यावरून सुपारी घेऊन ह्या मिरजेच्या पंचायत समितीचे सदस्य अनिल आमटवणे यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार साहेब यांच्याविरोधात काल निवेदन दिलं. आणि आजसुद्धा मला आत्ता मिळालेल्या माहितीवरून की या मिरज पंचायत समितीमध्ये त्यांनी असा ठराव केला आहे की मिरजेच्या पोलीस निरीक्षकांची बदली व्हावी. मिरजेच्या पोलीस निरीक्षकांची बदली व्हावी हा ठराव मिरज पंचायत समितीत होणं म्हणजे हेच हास्यास्पद आहे आणि हे सुपारी घेऊन केलेलं काम आहे. आम्ही स्पष्ट आरोप करून जाहीरपणे सांगतो. त्यामुळं मिरजेच्या ह्या कार्यकालामध्ये राजू ताशीलदार साहेब यांनी संदीपसिंह गिल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, एस पी साहेबांच्या असेल, ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आलेले सर्व सण शांततेत पार पाडले, सर्व निवडणुका शांततेत पार पाडल्या. बाबरी मस्जिदसारख्या प्रकरणाचा निकालसुद्धा झाल्यानंतर मिरजेत काही अनुचित प्रकार घडला नाही. यात मोठं म्हणजे दुसऱ्या दिवशी पैगंबर जयंती होती तरीसुद्धा मिरजेत काही घडलं नाही. आणि असं असताना जर जाणून बुजून एखाद्या गोष्टीचं भांडवल करून आणि मिरजेच्या आमदारांच्याकडून सुपारी घेऊन अप्रत्यक्ष हे जर मिरजेच्या पी आयनं टार्गेट करत असतील तर सर्व एमआयएम पक्षाचा सांगली जिल्ह्यातला सर्व कार्यकर्ते आणि सर्व मिरजकर जनता ही या मिरजेचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील. आणि आम्ही आज ठामपणे उभे आहोत म्हणून आम्ही राजू ताशीलदार साहेब यांच्याविरोधात जे निवेदन दिले त्या निवेदनाचा जाहीर निषेध करतो.